नमस्कार, कुकिंग स्पेशल क्षेत्रामध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईस। तर आज आपण बटाट्याचा मऊ लुसलुशीत पराठा कसा बनवायचा ते बघणार आहोत। हा पराठा आपण खूप वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत गाईस। बनवायला अतिशय साधी सोपी पद्धत आहे, परत चटपटीत अशी चटणी सुद्धा बनवणार आहोत। चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका गाईस। सगळ्यात आधी आपण इथे पराठ्यांसाठी पीठ मळून घेऊयात। तर त्यासाठी इथे मी साधारण 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घेतले आणि त्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला मैदा टाकून घ्यायचा आहे। आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि आपण यामध्ये तेलाचं मोहन टाकतो। इथे साधारण 3 चमचे तेल जे आपण रोज स्वयंपाकासाठी वापरतो ते मी घेतलेलं आहे। तेलाच्या ऐवजी हवं असेल तर मोहनासाठी तुपाचा सुद्धा यूज करू शकता। साधारण 2 चमचे साखर टाकायची आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचे। आता अगदी थोड्या प्रमाणात पाणी टाकून आपण पिठाचा इथे गोळा मळून घेणार आहोत। चपातीसाठी ज्या पद्धतीने आपण पीठ मळतो त्यापेक्षा हे पीठ आपल्याला थोडंसं सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे। अगदी थोड्या प्रमाणात पाण्याचा वापर करायचा आहे। आता यावरती आपण थोडंसं 1 चमचा तेल टाकून घेऊयात आणि परत एकदा पीठ मळून घेऊयात। पिठाला आपल्याला आता रेस्ट द्यायची आहे गाईस, तर थोड्या वेळासाठी आपण याला साईडला ठेवून देऊयात, झाकण ठेवून। तोपर्यंत आपण स्टफिंग कशी बनवायची ते बघून घेऊयात। स्टफिंग बनवण्यासाठी गाईस इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले साधारण 3। यामध्ये आपल्याला 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायचे आहेत। इथे साधारण 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा छोटा चमचा जिरे टाकून घेऊयात आणि अर्धा छोटा चमचा यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे। पाणी न टाकता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे। आता इथे गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवले। 1 चमचा मोहरी टाकायची, थोडंसं हिंग, अर्धा चमचा यामध्ये बडीशेप टाकून घेऊयात आणि जे बटाटे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतले होते, जे उकडलेले बटाटे आपण मिक्सरला लावले होते ते आपण आता यामध्ये टाकून घेणार आहोत। पाणी न टाकता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत गाईस। 3 मीडियम साईजचे बटाटे मी इथे उकडवून घेतले होते। आता यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, अर्धा छोटा चमचा हळद टाकूयात आणि चवीनुसार यामध्ये आता मीठ टाकून घ्यायचं आहे। आणि गाईस आता आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत। मिक्स करताना तुम्हाला थोडंसं इथे हे जे बॅटर आहे ते स्टिकी वाटेल, कारण की उकडलेले बटाटे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतले, पण जसं मिक्स कराल तसं व्यवस्थित हे बॅटर बनून तयार होतं। तर गॅस बंद करून याला साईडला ठेवायचं आहे। आपली जी स्टफिंग आहे गाईस ती थंड होती तोपर्यंत आपण इथे चटणी बनवायला घेतोय। त्यासाठी इथे नॉनस्टिकचा पॅन घेतलाय। 1 चमचा तेल आपण त्यावरती टाकून घेतले आणि 1 चमचा आपल्याला धने सुद्धा टाकायचे आहेत। हलकेसे आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचे। इथे 7 ते 8 कढीपत्त्याची पानं मी घेतलेली आहेत गाईस। वाळलेली पानं आहेत, ताजा सुद्धा कढीपत्ता तुम्ही इथे वापरू शकता। याला सुद्धा अगदी थोडंसं फ्राय करायचं आहे, भाजून घ्यायचे। आणि आता यामध्ये आपण शेंगदाणे टाकणार आहोत। इथे साधारण अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेत। चमच्याने जर मोजलेत तुम्ही तर साधारण 2 मोठे चमचे इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत। शेंगदाणे भाजूनच आपल्याला इथे वापरायचे आहेत। हिरव्या मिरच्या टाकूया साधारण 2 किंवा चवीनुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता। आता 1 मिनिटभर आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे। 1 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि आपल्याला त्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे। इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे साधारण मी 1.5 वाटी ओलं खोबरं घेतलंय। यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, साधारण 3 चमचे साखर टाकायची आहे। मसाला आपला थंड झालाय तो सुद्धा टाकून घेऊयात। इथे मी चिंचेचं पाणी घेतले गाईस, साधारण 1 वाटी। मिक्सरमधून चटणी वाटताना आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत। गाईस आपली जी चटणी आहे ती सुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे आणि आपली जी स्टफिंग आहे ती सुद्धा पूर्णपणे थंड झालेली आहे आणि पिठाची सुद्धा रेस झाली। तर आता आपण पराठे बनवायला घेऊयात। तर पीठ छान असं मळून घ्यायचं। परत एकदा बघू शकता एकदम सॉफ्ट असं पीठ आपलं मळून तयार आहे। आता पिठाचा एक छोटासा गोळा आपण घेतलेला आहे आणि हाताला गव्हाचं पीठ लावायचं आणि याची वाटी बनवून घ्यायची, ज्या पद्धतीने पुरणपोळीसाठी बनवतो त्याच पद्धतीने। जी आपली थंड झालेली स्टफिंग आहे ती सुद्धा आता यामध्ये टाकून घेऊयात। इथे साधारण 1.5 चमचा स्टफिंग मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि याला व्यवस्थित या पद्धतीने, ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये बघताय त्या पद्धतीने व्यवस्थित असायला पॅक करून घ्यायचंय। हे जे उरलेलं पीठ असतं गाईस ते आपल्याला अजिबात काढून टाकायचं नाहीये, कारण की ज्यावेळेस आपण यामध्ये स्टफिंग भरतो त्यावेळेस ते पीठ जे आहे म्हणजे आपली जो पराठा आहे तो फाटत नाही। जर तुम्ही पीठ काढून टाकलं वरचं तर पराठा जो आहे तो फाटू शकतो। आता एकदम हलक्या हाताने आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे। गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आणि एकदम हलक्या हाताने लाटायचा आहे। बघू शकता तुम्ही एकदम पातळ असा पराठा इथे लाटून तयार झालेला आहे। आता भाजण्यासाठी नॉनस्टिकचा पॅन घ्यायचा आहे। पॅनवरती पराठा टाकायचा। गॅसची फ्लेम आपल्याला पूर्णपणे फुल ठेवायची आहे आणि दोन्ही बाजूने पराठा आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे।
पराठा पलटवल्यानंतर थोडंसं तूप इथे लावलेलं आहे मी, तुपाने आपण याला ग्रीस करतोय. हवं असेल तर तेलाचा सुद्धा वापर करू शकता. हा पराठा गाईज फुलत नाही, कारण की आपण जे बटाट्याची जी स्टफिंग आहे ते एकदम असे मॅश करून वापरलेली आहे, त्यामुळे हा जो पराठा आहे तो फुलत नाही, पण एकदम मऊ लुसलुशीत असे पराठे बनवून तयार होतात. काय मस्त असं दोन्ही बाजूने पराठा मी ते भाजून घेतलेला आहे. दिसायला जितका भन्नाट दिसतोय तितकी त्याची टेस्ट सुद्धा खूपच अप्रतिम अशी लागते. फुल फ्लेमवरतीच आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. सगळ्यात आपला पराठा जो आहे तो इथे भाजून तयार झालेला आहे. आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने बाकीचे जे पराठे आहेत ते सुद्धा मी इथे बनवून तयार करून घेते. सो गाईज आपला कापसासारखा मऊ लुसलुशीत असा बटाट्याचा पराठा आणि चटपटीत अशी ओल्या नारळाची चटणी इथे बनवून तयार झालेली. हे जे कॉम्बिनेशन आहे ना गाईज, याची जी टेस्ट आहे ती खूपच भन्नाट लागते. सो या पद्धतीने हा पराठा तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल गाईज तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटत अशाच नवीन हटके रेसिपीज माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.